चला तर मग आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. ब्रँड इज ब्रँड. तिथं मी एक फोल्डर बनवून ठेवला आहे जे सर्व आपल्या ज्या PNG आहेत जे आपल्याला या व्हिडिओमध्ये लागणार त्याचा मी एक फोल्डर बनवला आहे. तसं तुम्ही फोल्डरसुद्धा बनवू शकता आणि PNG ॲड करू शकता. चला तर मग आपण बॅकग्राऊंड सिलेक्ट करूया. इथे आपण बॅकग्राऊंड घेतलेला आहे. त्यानंतर आपण तो एक 30 सेकंदापर्यंत ॲडजस्ट करायचा आहे. ओके. त्यानंतर इथे आपण पहिल्यांदा आपण इथे आता एक इफेक्ट ॲड करणार आहोत. त्यासाठी आपण मीडियामध्ये जाऊया. तिथून आपण इफेक्ट घ्यायचा आहे तो. ठीक आहे. पहिल्यांदा आपण इथे इफेक्ट ॲड करणार आहोत. त्यासाठी आपण लेअरमध्ये जाऊया. लेअरमध्ये गेल्यानंतर इथे ओव्हरलेमध्ये इथून आपण जो इफेक्ट ॲड करणार आहोत तो इथे सिलेक्ट करायचा आहे. मी इथे हा इफेक्ट सिलेक्ट करतो. ओके. त्यानंतर आपण जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत त्याला आपण सेट करायचं आहे. त्याला व्यवस्थित इथे थोडंसं खाली घ्यायचं आहे. ओके. ठीक आहे. त्यानंतर आपण इथे आता ज्या व्यक्तीचा बड्डे आहे त्याचा फोटो इथे ॲड करणार आहोत. त्यासाठी मी फोटो ॲड करतो. इथे आपण एक फोटो घेतलेला आहे. आपण थोडंसं व्यवस्थित सेट करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ते सुद्धा सेम जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत सेट करायचं आहे. ओके. त्यानंतर त्याला आपण ॲनिमेशन देणार आहोत फोटोला. त्यासाठी ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये जाऊन आपण त्याला स्लाईड राईट हे ॲनिमेशन द्यायचं आहे. त्याचं टायमिंग आपण ठेवणार आहोत 1.5. ओके. ॲड करणार आहोत. त्यानंतर त्यासाठी आपण सेम जिथे हा फोटो लेअरमध्ये जायचं आहे आणि इथे मीडियावरती जाऊन दुसरा फोटो ॲड करायचा आहे. ठीक आहे. मी ते दुसरा फोटो ॲड करतो. त्यालासुद्धा व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतो इथे. नंतर आपण सेंड टू बॅक करायचं आहे जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल. ओके. त्यानंतर त्याला आपण ॲनिमेशन द्यायचं आहे. ॲनिमेशन आपण त्याला देणार आहोत ते म्हणजे स्लाईड अप. त्याचं टायमिंग सेम ठेवायचं आहे. टायमिंग 1.5. ओके. आणि तो फोटोसुद्धा आपला जिथपर्यंत बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत सेट करायचा आहे. ओके. त्यानंतर जिथे दुसरा फोटो स्टॉप होतो तिथे आपण आणखीन एक त्याचा फोटो घेणार आहोत. लेअरमध्ये जाऊन ठीक आहे. त्यालासुद्धा आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याला आपण ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट देणार आहोत. त्यासाठी आपण इथे कलर फिल्टरवरती जाऊन ब्लॅक जो इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे.
ठीक आहे. आणि त्याला आपण ॲनिमेशन देणार आहोत ते म्हणजे स्लाईड लेफ्ट. त्याचं टायमिंगसुद्धा सेम आपण ठेवणार 1.5. ओके. त्यानंतर पाहूया आपला व्हिडिओ कसा दिसतो ते. ठीक आहे. त्यानंतर इथे आपण एक स्पेशल इफेक्ट ॲड करायचा आहे. लेअरवरती क्लिक करा. त्याच्यावर आपला जो इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. त्याला आपण फुल स्क्रीन करणार आहोत. आणि सेम त्यालासुद्धा आपल्या तिथपर्यंत बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. त्याला आपण ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करणार आहोत. ओके. ठीक आहे. त्यानंतर आणखीन एक इफेक्ट आपण इथे ॲड करणार आहोत. ठीक आहे, आपण नंतर करूया ॲड. तो पहिल्यांदा पाहूया आपला व्हिडिओ कसा दिसतो ते. ठीक आहे. त्यानंतर आपण इथे एक इफेक्ट ॲड करूया. ह्यालासुद्धा आपण ब्लेंड करून घेणार आहोत. स्क्रीन करायचं आहे ब्लेंडिंगमध्ये जाऊन. ओके. साईज थोडीशी वाढवायची आहे. ठीक आहे. थोडी साईज आपण कमी करूया. ठीक आहे. आणि त्यानंतर जिथे तो पूर्ण स्टॉप होतो तिथे आपण ज्याचा बड्डे आहे त्याचं आपण नाव ॲड करणार आहोत. ठीक आहे. ते नाव आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती मराठीतून व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. त्यानंतर आपण ते नाव व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ओके. ह्या इफेक्टचं आणि ते नावाचं थोडंसं टायमिंग मॅच करायचं आहे. आपण ॲनिमेशन द्यायचं नावाला पॉप ॲनिमेशन देऊ आपण. ठीक आहे. नंतर पाहूया कसं आपला व्हिडिओ दिसतो ते. थोडंसं पुढे घेऊया आपण. ओके. त्यानंतर बघा इथे हा इफेक्ट निघून जातो बरोबर. तर तो इफेक्ट कंटिन्यू ठेवायचा आहे. त्यासाठी आपल्याला ते जो इफेक्ट आहे त्याचा आपण कॉपी करणार आहोत. ओके. इथे कॉपी करायचं आहे. डुप्लिकेट करणार आहोत. सेम अशी शेवटपर्यंत आपण त्याचे डुप्लिकेट लेअर एक काढायचे आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ खूप आकर्षक दिसेल. थोडा टाईम लागेल पण व्हिडिओ मस्त छान झाला पाहिजे आपला. बाकीचा एक्स्ट्रा भाग आपण इथून कट करायचा आहे. त्यानंतर पाहूया आपला व्हिडिओ कसा दिसतो ते.
ठीक आहे. इथे बघा शेवटी ते नाव निघून जाते, ते आपण व्यवस्थित सेट नाही केलं आहे. बघा इथे आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण इथे आपला जो ऑडिओ ॲड केलेला आहे तो आपण इथे ॲड करणार आहोत. त्यानंतर आणखीन एक आपली PNG राहील, इथे एक PNG ॲड करतो. PNG ॲड करतो. ठीक आहे. थोडंसं त्याची आपण साईज ॲडजस्ट करूया. ठीक आहे. आणि ती लास्टपर्यंत सेट करायची आहे. त्याला ॲनिमेशन देऊया, पॉप ॲनिमेशन देऊया. त्याचं टायमिंग ठेवूया 1.5. ओके. नंतर आपण पुढची PNG ॲड करू इथे. शुभेच्छुक ही PNG ॲड करणार आहोत. ठीक आहे. तिला पण आपण ॲडजस्ट करून घ्या शेवटपर्यंत. त्याला ॲनिमेशन देऊया आपण. स्केल डाऊन. ओके. तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा त्याच्यामध्ये PNG ॲड करू शकता आणि आपला व्हिडिओ आकर्षक बनवू शकता. या सर्व ज्या PNG मी ॲड केल्या आहेत इथे वापरल्या आहेत व्हिडिओमध्ये, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही तिथे जाऊन सुद्धा त्या PNG व्हिडिओसाठी यूज करू शकता. त्यानंतर पाहूया आपला व्हिडिओ कसा दिसतो ते. अशा प्रकारे आपल्या इथे ऑडिओ ॲड झाला आहे. आता आपण आणखीन एक PNG इथे ॲड करूया. ठीक आहे. तुम्ही थोडंसं ते क्रॉप करून घेऊया. साईज थोडीशी व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि त्याला आपण ॲनिमेशन सुद्धा देणार आहोत. स्लाइड डाऊन. ओके. त्यानंतर फायनली आपला व्हिडिओ पाहूया कसं दिसतो ते. मस्त व्हिडिओ दिसतो, एकदम छान दिसते. खूप छान व्हिडिओ बनलेला आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, बनवायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.